अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देवगड तालुक्यातील 9 ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी रविवारी 26 मतदान केंद्रांवर मतदान होत आहे। एकूण 8051 मतदानाचा हक्क बजावणार आहेत। मतमोजणी सोमवारी देवगड तहसील कार्यालयामध्ये होणार आहे। देवगड तालुक्यातील तिरलोट, रामेश्वर, विठ्ठलादेवी, वानिवडे, वळीवंडे, ठाकूरवाडी, शिरवली, पावनाई, फणसगाव या 9 ग्रामपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी मतदान होत आहे। एकूण 26 मतदान केंद्रांवर मतदान होणार आहे। या निवडणुकीमध्ये एक सरपंच आणि 26 सदस्य बिनविरोध निवडून आले असल्यानं 8 सरपंच पदासाठी 18 उमेदवार तर 41 सदस्य पदांसाठी 83 उमेदवार रिंगणात आहेत। त्याचबरोबर तालुक्यातील इळे, गोवळ, कुवळे, हडपीड, मणसे, आरे, गव्हाणे, सांडवे, ओंबळ, पेंढरी, मळेगाव, विजयदुर्ग या 12 ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकाही 5 नोव्हेंबरला होतात। मात्र इळे आणि गोवळ या 2 ग्रामपंचायतीच्या 2 जागांसाठी उमेदवारी अर्ज दाखल झाले। या दोन्हीही जागा बिनविरोध निवडून आल्यात। इतर 10 ग्रामपंचायतीच्या पोटनिवडणुकांसाठी अर्ज दाखल न झाल्यानं सर्व जागा रिक्त राहिल्या। यामध्ये विजयदुर्ग ग्रामपंचायतीचं सरपंच पदही रिक्त राहिलंय। वळीवंडे प्रभाग क्रमांक 1 मध्ये 11:30 पर्यंत 34.91% मतदान झालंय। तसेच प्रभाग क्रमांक 2 मध्ये 45.45% मतदान आणि प्रभाग क्रमांक 3 मध्ये 26.54% मतदान झालंय। देवगड तालुक्यातील 9 ग्रामपंचायतीमधील 8 ग्रामपंचायतीसाठी आज जे काय आहे ते मतदान या ठिकाणी होणार आहे। आता आपण आहोत वळीवंडे या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी। वळीवंडे या ग्रामपंचायती ठिकाणी मोठ्या संख्येने सकाळपासूनच मतदार जे आहेत ते या ठिकाणी येत आहेत आणि मोठ्या संख्येने जे आहे ते मतदान या ठिकाणी होत आहे। आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते मतदान होत आहे। नागेश दुकंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।